तुमचं स्वागत करते परी अँड मॉम या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला वॉशिंग मशीनबद्दल माहिती सांगणार आहे आणि वॉशिंग मशीनबद्दलचे गैरसमज जे तुमच्या मनात असतील ते मी आज दूर करणार आहे. तर प्रत्येक गृहिणींना हा प्रश्न पडलेला असतो की आपण वॉशिंग मशीन घ्यावी की नाही घ्यावी, घ्यावी की नाही घ्यावी, तर आपण ती कोणती घ्यावी याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. वॉशिंग मशीन कोणती घ्यावी, टॉप लोडची घ्यावी किंवा फ्रंट लोडची घ्यावी. तर तुमचा सगळ्यांचा गैरसमज मी आज दूर करणार आहे. तर तुमच्या सगळ्यांना पडलेला हा प्रश्न असतो की वॉशिंग मशीन पाणी जास्त वापरते आणि तिला वॉशिंग पावडर पण जास्त लागते. तर हाच मी गैरसमज तुमचा दूर करणार आहे. मी ही बॉसची वॉशिंग मशीन घेतलेली आहे आणि ही टॉप लोडची वॉशिंग मशीन आहे आणि मी फ्रंट लोडची वॉशिंग मशीन घेतलेली नाही आहे. टॉप लोडची वॉशिंग मशीन मला खूप बेस्ट वाटली म्हणून मग मी ही वॉशिंग मशीन चूज केलेली आहे. ह्या वॉशिंग मशीनची किंमत आहे 18,500 रुपये. मिनिमम ह्याची किंमत आहे 19,000 रुपये. तर आपल्याला परवडेबल ही वॉशिंग मशीन आहे. आणि फ्रंट लोडची जर आपण वॉशिंग मशीन घेतली तर ही बॉसची वॉशिंग मशीन ही 7 kg ची वॉशिंग मशीन आहे आणि ही मी परचेस केलेली आहे. आणि मी फ्रंट लोडची केलेली नाही आहे कारण टॉप लोडचीच मला जरा ती कम्फर्टेबल पण वाटते. त्याच्यामुळं मी ही वॉशिंग मशीन फ्रंट लोडची मी वॉशिंग मशीन घेतलेली नाही आहे. मी टॉप लोडची वॉशिंग मशीन घेतलेली आहे. फ्रंट लोडची मशीन 25 ते 30 हजारापर्यंत जाते. त्याच्यामुळं मी ती परचेस केलेली नाही आहे. मी टॉप लोडचीच वॉशिंग मशीन घेतलेली आहे कारण ती मला परवडेबल आहे आणि सगळ्यांना परवडेल अशी आहे. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेल की टॉप लोडचीच तुम्ही वॉशिंग मशीन घ्यावी. तर सगळ्यांना पडलेला हा प्रश्न आहे की वॉशिंग मशीनला निरमा पावडर किंवा कोणी वॉशिंग पावडर म्हणतात ते जास्त लागते आणि पाण्याचा इंटेक पण जास्त लागतो. तर असं काहीही नाही आहे. तर वॉशिंग मशीन ही ॲटोमॅटिकली असल्यामुळे तिला पाहिजे तेवढं ती पाणी घेते आणि निरमा पावडर पण आपण थोडंसंच यूज करू शकतो. थोडी कपडे असेल तर आपण एकच चमचा निरमा पावडर आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो किंवा मग लिक्विड पण आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. तर त्याच्यामुळे आपल्याला ही वॉशिंग मशीन परवडेबल आहे. तर डोअर ओपन करून दाखवते आणि हे डोअर हायड्रोलिकचं डोअर आहे. त्याच्यामुळे असं झपकन खाली लगेच असं पडत नाही. ते हळूहळू हळूहळू असं खाली येतं. त्याच्यामुळे ही वॉशिंग मशीन मला तर खूप छान वाटते. आणि इथं पण 2 फंक्शन्स दिलेले आहेत. तर इथं आपण वॉशिंग पावडर टाकू शकतो. तर इथं लिक्विड पण आपण ॲड करू शकतो किंवा इथं निरमा पावडर पण आपण वापरू शकतो. आणि नंतर टाकल्यानंतर हे आपण असं डोअर ओपन हा बघू शकताय तुम्ही. हा मोठ्या साईजचा ड्रम आहे आणि याच्यामध्ये 7 kg कपडे आरामशीर मावू शकतात. आणि पाणी पण आपण जेवढी कपडे ह्याच्यामध्ये आपण टाकू शकतो त्याच्याप्रमाणेच मशीन ॲटोमॅटिकली पाणी घेत असते. आणि ही इको सायलेन्स ड्राईव्ह मशीन आहे 7 kg. तर ही इको सायलेन्स ड्राईव्ह मशीन आहे. ही 7 kg ची मशीन आहे आणि ही 1 टच स्टार्ट होते. आणि हे सगळे इथे फंक्शन्स दिलेले आहेत तुम्ही बघू शकताय. इथं गृहिणींनी इथं एकच वन टच स्टार्ट बटन, हे एकच बटन दाबलं की मशीन ऑटोमॅटिकली चालू होते आणि ती तिचं काम करते. ती व्यवस्थित कपडे धुवून ही मशीन. तर गृहिणींनी घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. इथे 1 टच स्टार्ट बटन प्रेस करायचं आणि मग मशीन ऑटोमॅटिकली चालू होते. मशीन जेवढे आपले कपडे असतील त्या कपड्यांच्या वजनाप्रमाणे मशीन पाणी घेते आणि ती ऑटोमॅटिकली तिचं काम करते. त्याच्यामुळे आपलं काम सहजरित्या सोपं होऊन जातं. तर आता तुम्हाला पडलेला प्रश्न असेल की मशीन झाल्यानंतर आपल्याला समजायचं कसं. तर मशीनमध्ये कपडे धुवून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय. इथे टाइम पण दिलेला असतोय. तो टाइम पूर्ण झाल्यानंतर इथं 6 बीपचा आवाज येतो. तो 6 बीपचा आवाज झाल्यानंतरच मशीन ऑटोमॅटिकली बंद होते. त्याच्यानंतर आपण हे बटन बंद करायचं आणि हे आपण कॉक चालू केलेला असतो तो पण पाण्याचा कॉक बंद करायचा आणि त्याच्यानंतरच मशीन आपण ओपन करायची आणि मग आपले जे काही कपडे असतील ते आपण काढायचे आणि सुकायला घालायचे. तर आता तुमचा गैरसमज आता असा असेल की मशीनमध्ये धुतलेली कपडे आपण पुन्हा पिळून वाळायला घालायचे, सुकायला घालायचे का? तर तसं असं काहीही नसतं. तर मशीन आपोआपच ते कपडे सगळे पिळून व्यवस्थित ते एकदम त्यातलं पाणी असं सगळं
सगळं सोकून असं बाहेर येतं आणि मग ते आपण कपडे घेऊन सुकायला घालू शकतो, त्यामुळे घेण्याची गरज नाही. तर आता कपडे धुवून झाल्यानंतर जो ड्रममध्ये तुम्ही बघू शकताय, हा ड्रम आहे. आता कपडे ह्यातली काढून झाल्यानंतर हा ड्रम रिकामा होतो. तर ह्या ड्रममधली कपडे काढून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कचरा जो पडलेला असतो, काही आपल्या कपड्यांमधला कचरा असू दे किंवा आपलं चेन वगैरे गुंडी वगैरे तुटून त्यामध्ये पडलेली असेल तर ती सगळी कचरा ह्याच्यामध्ये जमा होतो आणि हे आपण इझिली असं काढू शकतो आणि त्याच्यामधला कचरा याच्यामध्ये जमा होतो आणि हे आपण वॉश सुद्धा करू शकतो हे सगळं काढून आणि पुन्हा हे असं लावून टाकायचं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मशीनला पाण्याचा प्रेशर हा जास्त असला पाहिजे. जर पाण्याचा प्रेशर कमी असेल तर ही मशीन आपल्याला इथे इरर दाखवते आणि इरर दाखवल्यामुळे आपली मशीन बंद पडू शकते आणि मशीनचे सगळे फीचर्स खराब होऊ शकतात. त्यामुळे पाण्याचा प्रेशर मशीनला जास्त असला पाहिजे. तर सगळ्यांना पडलेला हा प्रश्न आहे, वॉशिंग मशीन जास्त लाईट बिल घेते. तर असं काहीही नसतं. ही वॉशिंग मशीन 5 स्टार असल्यामुळे तुम्ही बघू शकताय, 5 स्टारची ही वॉशिंग मशीन आहे. 5 स्टार असल्यामुळे हिला जास्त लाईट बिल येत नाही. तर आपलं सिलिंग फॅनपासून झालं पर्यंत जास्त लाईट बिल येतच नाही. त्यामुळे ही आपल्याला परवडेबल वॉशिंग मशीन आहे. तर तुम्ही ही टॉप लोडची मशीन घेऊ शकता आणि तुमचं काम इझी करू शकता. त्यामुळे टेन्शन घेण्याची गरजच नाही आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.